मथुरेचा राजा उग्रसेन, मथुरेचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र कंस सैतान, त्याचा पुत्र कंस सैतान, त्याचा पुत्र कंस सैतान, राज हो करी आनंदात, हो राज हो करी आनंदात, राज हो करी आनंदात, हो राज हो करी आनंदात, शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला, हो शिपाई दोन ठेवले तर पाऱ्याला, तोट नाही धन संपत्तीला, हो तोट नाही धन संपत्तीला, तोट नाही धन संपत्तीला, हो तोट नाही धन संपत्तीला, निघून चालो राजवाड्याला, हो निघून चालो राजवाड्याला, निघून चालो राजवाड्याला, हो निघून चालो राजवाड्याला, काय झालं काय? अरे मी माझ्या जीवाला वैतागलोय. अरे कशाला वैतागलीला? अरे पहिल्या बायकोला काय होतं म्हणून दुसरी बायको केली. काय म्हणतोस काय? पहिल्या बायकोला वैतागतो म्हणून दुसरी गेलीस? अरे दोन दोन बायका केल्या. दोन केला? अरे दोन दोन बायका केल्या. मला तुला माहिती आहे दोन बायका आहेत पहिली आहे का? अरे भांड्याला भांडं लागणार. लागणार. मग अरे काय झालं माहिती आहे? अरे मग दोघे लागल्या भांडायला. काय म्हणतोस काय? म्हटलं करू तरी काय आणि बोलू तरी काय? हा मग काय केलं? काय केलं माहिती आहे? पहिला म्हटलं दोघींना म्हटलं तुमचं काय जमणार नाही. तुमचं काय बरोबर आहे? तुमचं जमणार नाही. भांड्याला भांडे लागते. बोले आम्हाला वाटणी करायची आहे. वाटणी करायची आहे. अरे वाटणी करायच्या म्हटलं माझं डोकं फिरलं. काय म्हणतोस काय? अरे डोकं फिरणार नाही. डोकं कुठं फिरलंय काय? डोकं फिरलं तसं नाही. मग? अरे माझं डोकं म्हणजे एकदम सणागलं. सणागलं. मी म्हटलं अरे वाटणी करायची. वाटणी करायची. बघा वाटणी करायची. हा करायची. दोघी पण म्हणलं हो वाटणी करायची. काय म्हणतोस काय? म्हणतात तरी काय मी बोलतोच तरी काय. अरे लगेच मग म्हणाल्या. मग काय म्हटलं माहिती तुझ्या मागच्याला बोलव आणि ह्याच्या पण मागच्याला बोलव. हिच्या पण बापसाला बोलव आणि हिच्या पण बापसाला बोलव. बरोबर. आणि म्हणलं 5-5 पंचांना पण बोलव. 5-5 पंचांना पण बोलवा. पंच आले दोघीचा बापू झाला बसव. पटापट आलं. आलं म्हणजे आलं पहिल्या गाडीला आलं. काय म्हणतोस काय? पहिल्या गाडीला आलं. हा दोघांना बसवलं. मग त्यांना काय नाश्ता बिस्टा दिला? नाश्ता दिला. हा. नाश्ता दिला दोघांना बसवलं. दोघांना पण बसवलं. वाटणी झाली. वाटणी पण झाली. वाटणीला सुरुवात झाली. हा तुझ्यासारखा एक पंच होता. माझ्यासारखाच एकदम ठीक मस्त एक पंच होता. हा आपली वाटणी झाली. तिला दिला सूप. हिला दिलं सूप. तिला दिली झाडू. हिला दिली झाडू. तिला दिली वाटी. हिला दिली वाटी. तिला दिली चमचा. अरे हिला चमचा. अशी वाटणी झाली. अरे वाटणी झाली. आणि राहिली फक्त एक वस्तू. तिने कोणती? अरे माझ्या आज्या पंजाची एक वस्तू राहिली. माझ्या पंजाची एक वस्तू. अरे जुनी पाण्याने आपली वस्तू होती. अरे जात माहिती तुला जात. जात राहिलं. हा अरे ही म्हणते माझं जात. काय म्हणते? ही म्हणते माझं जातं. आणि दुसरी म्हणायला लागली माझं जात. ती पण म्हणते माझं जातं. अरे तुला करू तरी काय. तू पण कंटाळला अशी. आणि दोघी लागल्या भांडायला. काय म्हणतोस तरी काय? अरे ही म्हणते माझं जात. ती म्हणते माझं जात. हा कुठं काय? अरे पंच पण माझ्या तोंडात बघ.
अरे मग तुझ्या तोंडाकडे बघणार ना. अरे म्हटलं अरे करू तरी काय मग पुढं काय झालं? अरे बोल तरी काय बरोबर आहे तुझं पण. अरे म्हटलं वगैरे पण थांबा नाही तुझं जात नाही हिचं जात हा. माझंच जात काय? अरे जात यांच्या बापसाने आणलं नव्हतं बरोबर आहे. माझ्या बापसात जातं का कोणाचं असतं माझं पंजोबाचं असली. माझं जातं तुझं जातं. काय हिचं जातं नाही हिचं जातं माझंच जातं एकदम बरोबर बोललास तू. हा? तू एकदम बरोबर बोललास. मी काय म्हणतो महाराज येण्याची वेळ झालेली आहे हा. आपण पारा चला, म्हणजे कमरेला चला. बारा हुशार. काय महाराजांना बसवला सोन्याचा पाठ. सोन्याचा पाठ जेवायला चांदीचं ताट जेवायला चांदीचं ताट. आणि पाणी प्यायला हागायचं चिंच. काय म्हणतोस चिंपाट तुला पाहिजे होतं ना भेटलेला आहे. माझं जातं कमी करा चमडी करून काढी. अहो माझं जातं हे काय काय तुझं जातं. इथं माझी पण माहिती बोल. शिपाई आपल्या राज्यामध्ये काय घडामोडी जायचं आपल्याकडे लक्ष आहे की नाही? अजिबात अजूनपर्यंत काय झालेलं नाही आहे. आपल्या राज्यामध्ये नेहमी येणारे धैर्याचे माठ आता तिथे बाळावाजून गेले तरी तो अध्याप पत्ता नाही. एक कंपनी कारस्थान कोणाचे शिकताय? अरे मला माहिती आहे. बरं नालासोपारा स्टेशन पासून कोणाही पाड्यापर्यंत चालत जाणं त्या. काय यांचं शिपाई गोकुळाचा देवकीचा आत्मा घेऊन ये. देवकीचा आत्मा. आताच जातो आणि घेऊन येतो. हा बटवा कशा करता? खाण्यासाठी. शिपाई फौजीपणा कमी करायला सिलेंडर झाला लिकीज. शिपाई गोकुळाचा देवकीचा कृष्णा घेऊन ये. काय देवकीचा कृष्णा घेऊन ये. हॅलो हॅलो शिपाई तुझा देवकीचा कृष्ण सांगितला हे काय बाबा, या तुमची तलवार बाजू आहे. धार काढा आणले. तसाच एकदम झांपूक झुपूक. आणि कृष्णाला घेऊन या. हे कालोय तू जातोस का मी जाऊ? मी जाऊ. मी जागा इथं जाऊ. हा.
देव मथुरेत चालले सोडून या गोपीना देव मथुरेत चालले सोडून या गोपीना देव मथुरेत चालले सोडून या गोपीना गौतमानी बोलाविले देव मथुरेत चालले गौतमानी बोलाविले देव मथुरेत चालले गौतमानी बोलाविले देव मथुरेत चालले सालटा काढला मला जमते का बघा काय म्हणे स्वर्गाचा रस्ता पाहूया कोण कोणाचा करतो